गाणी अम्मा पोलांड आणि आती. आबा विक्रांत करणार फॅक्टरीचा लिलाव. हुकुमाची राणी ही या मालिकेमध्ये जेव्हा घर परत मिळाल्याच्या नंतर राणी इंद्रा व सहकुटुंब परत त्या घरात जात होतं तेव्हाच त्यांच्या समोर एक धक्कादायक बातमी आली. घराच्या समोर सर्व कामगार येऊन इंद्रा आणि आबासाहेबांना सांगायला लागले की खरंच विक्रांत आता फॅक्टरी विकणार आहे. जे ऐकल्याच्या नंतर पूर्ण कुटुंबाला धक्का बसला आहे, पण सर्वात जास्त धक्का आबासाहेबांना बसला आणि ते ऐकताच त्यांची तब्येत फार बिघडली आणि त्यांच्या छातीत दुखायला लागलं. आता त्यांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं गेलं आहे. पण खरंच विक्रांत फॅक्टरी विकणार का, की राणी काय आपला डाव रचून फॅक्टरी विकण्यापासून थांबवणार, हे पाहण्यासाठी तुम्हाला हुकुमाची राणी ही मालिका पाहावी लागेल. आणि अजून अशी लेटेस्ट अपडेटसाठी टेलीचक्कर रिजनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.